पण सिद्धू मला एक सांग, ही तुझ्या आयुष्यात आल्यापासून काय झालंय रे नेमकं? अरे कोण होता सिद्धू तू? ही ब्लॅक अँड व्हाईट म्हातारी म्हणते ना, आमचा सिद्धिराज वाघ होता, वाघ. मग ही आयुष्यात आल्यापासून वाघाचं काय केलंय ना? माकड केलंय, माकड. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीये का? सगळ्यांना सकाळी ह्याची हीच हवी उठल्यावर काय म्हणते? असं डमरू पकडते, डुम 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 डुम. बोल जमुरे, आज का क्या प्लान है? आणि मग काय आमचा जमुरा बोलतो, मैडम मैडम आज का प्लान है, मैं आपके पीछे आऊंगा, मैं आपके साथ चलूंगा, मैं आपके आगे चलूंगा. आज का प्लान है मैं आपका इस्त्री वाला बनूंगा, आज का प्लान है मैं आपका धोबी बनूंगा, आज का प्लान है मैं आपका ड्राइवर बनूंगा, आज का प्लान है मैं आपका पीए बनूंगा. बरोबर ना सिद्धू? वाघ म्हणे वाघ. म्याऊ. भावना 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 म्हणजे तुझी ना आरतीच करायला पाहिजे. तुझ्या पत्रिकेत दोष होता ना, घरात पडून होतेस. ज्या घरात लग्न करून जाशील तिथे मृत्यू घेऊन जाणार होती. आणि 32 वर्ष आई बापांच्या घरात पडून होतीस तू, बरोबर ना? आणि मंडळी, ज्या माणसाशी हिने लग्न केलं, पहिल्या नवऱ्याला लग्नाच्या दिवशीच खाल्लंस. आणि मग या बारक्या पोराने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, आली ही पण मग आमच्या घरात. आणि ते पण त्या पहिल्या नवऱ्याच्या मुलीला घेऊन. काय संबंध? आता तो तिला सांभाळायला तयार होता ना. पण नाही नाही, आम्हाला मोठेपणा दाखवायचा, आम्हाला संगोपन करायचं, ती आमच्याच सोबत राहणार. काय ग, तुला गाडे पाटलांचं घर म्हणजे अनाथाश्रम वाटतंय का? बरं, तेवढ्याने हिचं मन नाही भरलं. ही सगळ्यांना आपल्या तालावर नाचवते. आजे सासूला आपल्या तालावर नाचवते, सासऱ्याला आपल्या तालावर नाचवते, सासूला आपल्या तालावर नाचवते. हा तर काय नाचतोच आहे ताला, पण दिलाला पण आपल्या तालावर नाचवते. आणि एवढं सगळं करत असताना तिला चुकून असं वाटलं की ह्या सगळ्यांचं माझ्याकडे लक्ष नाहीये. मग तेव्हा काय करते माहितीये का? ही चक्कर येऊन पडते. ही कुठेही पडते, बेडरूम मध्ये पडते, हॉल मध्ये पडते, सीडी वरून पडते. आणि मग काय होतं? सगळ्या लोकांचं लक्ष हिच्याकडे जातं. हिला फक्त वाटतं की यांनी माझाच विचार करावा. बरोबर ना? नीलांबरी, असं नाहीये ग. वा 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 वा, बोलल्या. फायनली लक्ष्मी देवी बोलल्या.